वडगाव आनंद विविध कार्यकारी सेवा सोसायटीला आज जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती संजय काळे यांनी भेट दिली. यावेळी संजय काळे यांचा सोसायटीचे चेअरमन सचिन वाळुंज यांनी सन्मान केला, तर निवडून आलेल्या सर्व संचालक मंडळ व चेअरमन सचिन वाळुंज यांचा देखील संजय काळे यांनी सन्मान केला. तर या संस्थेने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत लकी ड्रॉ सारखी योजना देखील राबून शेतकऱ्यांना ट्रॅक्टर सारखी अवजारं भेट दिली. याबद्दल संस्थेचं कौतुक करत ही जुन्नर तालुक्यात असे कार्यक्रम राबवणारी एकमेव संस्था असल्याचंही संजय काळे यांनी आवर्जून सांगितलं. तर सचिन वाळुंज यांचं काम चांगलं असल्यानं त्यांचं कौतुकही संजय काळे यांनी केलं. तर संचालक मंडळाच्या वतीने सचिन वाळुंज यांना बाजार समितीच्या निवडणुकीत संधी मिळावी अशी मागणी देखील करण्यात आली. त्यावरही सकारात्मक विचार करू असं देखील संजय काळे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. ब्युरो रिपोर्ट, विघ्नहर टाइम्स, वडगाव आनंद. तसेच या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय सुरू यांचा सत्कार. गुलाब म्हणजे प्रेमाचं प्रतीक असं म्हटलं जातं, बरोबर आहे. जरबेराचं नाही आणलं असं म्हणतात, प्रेमाचं प्रतीक आहे गुलाब. त्याचप्रमाणे संचालक सन्मान्य रामदास शेठ पाटील इथं घ्या, म्हणजे असं घ्या, बाकी तुम्ही करा पाहिजे, तुम्ही घ्या करू शकता इकडे माझ्या जवळ येते त्यांचा. आणि मला हे बघा संतोष शेठ मला करू द्या, उपचार मध्ये घेतात जे त्यांना आणि वाणी साहेबांचं करू द्या. नाही नाही ते हे नाही तो नको, त्यांना नाळ सांगायला नाळ आहे छान आहे. स्पेशल आणलेत मी, छान बोलतो सुद्धा नवीन आहेत, मला मिळालेलं नाही. आणि इकडे माझ्या साहेबांचा करायचा मला हे बघा एवढं मोठी म्हणजे पाण्या फोटो घ्या, फोटो घ्या साहेबांचा फोटो घ्या. एकदम चांगलं काम आहे, खरंच चांगलं. हे आता नाही मी अभिमाने सांगतो, दुसऱ्या लोकांना पण सांगतो, जिल्ह्यात सांगतो. येस, फोटो फोटो फोटो. हा पाणी साहेब सांगता घ्या. हा हो सचिन शेट घ्या, हे आहे ना मी आहे. सुरेश देवकर साहेबांचा घ्या, संचालक सोसायटी सुरेश देवकर घ्या. इथं इथून माझं होईल तेवढं माहिती करते. इथून त्याच्यानंतर प्रभाकरजी काशी देवा आपण यांना करू शकतो का साहेब, तुमचे असंच करू शकतो. केदार मंडळीला द्या म्हणा, युवा पण म्हणतात की जोड द्यावा एखादा सुरेश पुढे या. सुरेश तुम्ही शिक्षण काय तुमचं आणि काय करताय? अरे वा, दुकान आहे तिचं, बचत गट चालवतो. अरे वा, अर्चना शकुंतलाताई देवकर सौभाग्य होते.
तुम्ही जरी रिंगणार तर त्याच नाही कोणाला रिंगणार आणि ते तुम्ही ठरवता. सचिन शेट वाड्यांच्या हाताखाली काम करत नाही काय हाताखाली नाही साहेब बरोबर नाही नाही हाता असं कसं सिग्नल म्हणतो तुम्ही चेअर म्हणून आणि हे पण डायरेक्टर आहे तिथं निवडून आले बरं का माहिती ना आमचा सगळ्यांचा सत्कार करायला सगळं रेडीच होतं त्यावेळी सरपंच आपलं चेअरमन नव्हते हे माहिती घेतली होती मी म्हणजे असं तर आमच्या सगळं गेलं नाही अजून एखादं एक दोन सदर असं राहिलं का नवं आमचे चेअरमन आहे चेअरमनला टाळून ठेवते मुद्दाम सचिन शेट बाहेर गेले म्हणून मुद्दाम सरकार करायला ते गेलं असं नको व्हायला मग वाणी साहेबांना म्हटले म्हटलं नक्की लगेच येतो सर या संस्थेचे संस्थापक काळेसाहेब आहेत म्हणजे त्यावेळेस त्यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला या संस्थेचा आणि 100 वर्ष या संस्थेने पूर्ण झाले त्या कार्यक्रमात होत असतो पाच वर्ष तुमचा येणार आहे 105 वर्षाचा आम्ही वर्धापन दिन केला तुम्ही काही फोन नाही उचल नाही मला कुठं मला कळलंच नाही ना तुम्ही फोन नाही उचल नाही नसेल मग काहीतरी असेल ते मग म्हटलं साहेब सर करत कार्यक्रम इतका मोठा होतो 205 वस्तूंचा ट्रॅक्टर दिला आम्ही म्हणजे लकी ड्रॉवर ट्रॅक्टर दिला नाही मला माहित नाही खरंच सॉरी नाही मग तुम्ही असं करा संतोष शेटला सांगायचं तसा मेसेज करायचा कधी कधी फोन मिटिंगमध्ये असतो घेत नाही तुम्हाला माहिती मी 90% रिप्लाय करतो त्यावेळी घेत नाही मिटिंगमध्ये असतो की नंतर तरी करतो मी असं माहिती असते आणि ह्या कार्यक्रमाला तिथे बघा कार्यक्रमापेक्षा मी म्हणजे ही इमारत कशी करायची काय करायचं तुम्ही साक्षी आहे मग मी सांगितलं असे असे करा गाळे करा बरोबर आहे राजू सांगितलं त्यांना सांगितलं तसं बँकेच्या कर्ज दुसऱ्या कर्जापेक्षा की संस्था हे होऊन छान झालं बरं मी चेअरमन हो सरपंच पहिलं नवीन वर्ष सगळ्यांना शुभेच्छा माझ्यातर्फे पहिले तुमचं सांगायला बॉडी म्हणून आली चेअरमन व्हाय चेअरमन सरपंच आणि बाकी मला करू द्या सत्कार करू द्या मग बाकी तुमचं बरोबर आहे तुम्ही आमच्याकडे पाहुणे आला ते बरं बरं ओके आमची अशी पद्धत आहे गावात आलेल्या पाहुण्याचा सन्मान होणे मग तुम्ही आमचे सत्कार केले तरी चालतील आपली याची फाईल घे रे रुचिता तुम्हाला बघू दे मला माहिती आणि मी नसतं मी आलो असतो ना असं कसं एवढा कार्यक्रम तुम्ही मोठा केलाय सोसायटीचा त्या कार्यक्रमाला आलो ते नाही रे याची प्रॉम्प्टची कार्यक्रमाची फाईल बनवली होती ते वाणी साहेब त्यांना विचारा वाणी साहेब मला म्हणते मागच्या 10 दिवसापूर्वी तुमच्या मनात येते आमच्या ध्यानात येते राजकारण शिक्षण आणि सहकार या दोन गोष्टी राजकारण अगदी बरोबर हा नंतरचा कार्यक्रम मला हळदी सोसायटीचा प्रॉम्प्लेट कुठे व्हायचा पत्रिका होती 205 वस्तू होत्या 105 वर्धापन दिनानंतर 205 वस्तू
हे सगळं करून संस्थेला अजून छोटी मोठी प्रशिक्षण घेता येईल असे पैसे शिल्लक राहील. बघा म्हणजे आवडलं मला तुमचं अभिनंदन, म्हणजे करता येतं ठरवलं तर काही साहेब असं जुन्नर तालुक्यात सोसायटी कुणीही केलं नाही असं नाही संकल्पना म्हणजे चेअरमनच्या डोक्यात असं येते संस्था नाही आगळी होती चेअरमनच म्हणजे असं आहे विचार नाही मोठे पहिले चेअरमनच्या डोक्यात नव्हते शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काय करता येईल ना ते पहिले आमचं नाही ते असं शेतकऱ्यांचं ठीक आहे ते सगळे बघतात त्याबद्दल नाही ते तालुक्यातले सगळे शेतकरी सोसायटी चेअरमन बघतात पण ही ते करून ही संकल्पना वेगळी एक झाले 105 वर्ष आले असं लोकांना कुकर म्हणजे करू शकतात लोक असं माझं म्हणायचं हे वडगाणा कार्यकारी सोसायटीच्या सोसायटीमध्ये जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजीवजी काळे यांचं प्रथमतः मी वडगाणा स्वागत करतो. तुम्ही लेट का होईना थेट आलात प्रथमतः आम्हालाच थोडंसं हे होतं तुमचं पहिल्यापासून प्रेम वडगावणंद सोसायटीवर राहिलेलं आहे आणि आमचा गैरसमज म्हणा तुमचा गैरसमज म्हणा तुम्ही लेट का होईना आलं तुमचं प्रेम आमच्यावर आणि आमचं प्रेम तुमच्यावर कायम असत राहील. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे आत्ता वडगावणंदमध्ये तरुणांनी तरुण पुढं आले तरुणांनी या वडगावणंदचं नेतृत्व करण्याचं ठरवलं आणि या तरुणांचं नेतृत्व हे कोण करत असेल तर आमचे सचिन शेटवाळजी हे करतात. आणि तुम्हाला एकच मला सांगायचं या पूर्वीच्या काळामध्ये अनंतराव चौगुले असतील भीमाशेठ चौगुले असतील बदलतीरच्या काळामध्ये नेतृत्वाची आमची पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढायचं काम जो कोण करत असेल तरी सचिन शेटवाळजी करत आहेत. आमच्या सगळ्या तरुणांच्या वतीने मी तुम्हाला एकच सांगतो माणूस चांगला आहे पक्ष पाहू नका माणूस पहा तुमच्या खांद्याला खांदा लावून तो माणूस काम करेल आणि तुमचंही नाव अधिक अधिक उंचीवर न्यायचं काम तो माणूस करेल एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने ग्वाही देतो. जुन्नर आमच्या वडगावला नियमित तालुका स्तरावर संधी मिळाली नाही कुठल्याच स्वरूपात आम्हाला नाही पंचायत समिती मिळत नाही झेड पी मिळत सहकार्यात जाण्याची संधी आहे सहकार्यातलं ज्ञान आहे त्या माणसाला तुमच्याबरोबर काम करण्याची संधी द्या एवढीच मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो. मी तुम्हाला ग्वाही देतो त्या माणसाची तुमच्या शब्दाच्या पुढं तो माणूस जाणार नाही. आत्ताची जी तुमची जी चूक झाली ती मला तुम्ही थोडस काय कुठल्या गोष्टी कल्पना दिल्या नाही त्या गोष्टी मला थोडेसे झाल्या मागची होती साहेब असो जेव्हा ह्या गोष्टी असतात त्या झाल्या बदल करत जा नेहमी बदल चांगला असतो. सॅमसंग कंपनीने बदल केला नाही साहेब सॅमसंग कंपनी मागं नोकिया कंपनी वाटली नवीन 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 ऑप्पो असेल दुसऱ्या वन प्लस बदल केला पाहिजे तरुणांना पुढे घेऊन चला ज्येष्ठांचा अनादर करू नका असं मला म्हणायचं नाही ज्येष्ठांना काही तरुणांना काही बरोबर घेऊन चला निश्चितच तुमच्याही कार्याची उंची अधिक वाढेल आणि आमच्या गावाला संधी मिळेल याचा आनंद आम्हाला होईल एवढंच या निमित्ताने तुम्हाला मी या ठिकाणी माझं छोटस मागणं आहे माझा हक्क आहे हक्क आहे असं समजून तुम्ही त्याच थोडस निर्णय घ्या कवडे साहेबांना मी विनंती करतो. गावावर आमच्या काही मान्य झाले संधी मिळण्याच्या दृष्टीने लोकसंख्येच्या दृष्टीने मतदानाच्या दृष्टीने गावांची लोकसंख्या लोकसंख्या साधारण आमची आता 11,500 ते 6,500 आहे 7,500 आहे आता नेमचे यांनी जवळ 10-11 घरात जातील आणि आजूबाजूला पिंपळवंडी आहे आळे आहे ते म्हणाले आम्हाला संधी मिळत नाही झेड पी आणि पंचायत समितीने थोडस मतदानाच्या याच्यामध्ये आमची होती पण हुशार आहे हुशार आमचे तरुण आहेत आणि निर्व्यसनी आहे गावांचा अभ्यास करा निर्व्यसनी तरुण आहे भरपूर आहेत चांगले तुम्ही संधी द्यावी एवढीच मला या निमित्ताने विनंती करायची आणि तुम्ही पुन्हा एकदा तुमचं वडगावणंदनगर स्वागत कवडे साहेबांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे एन एम काळे साहेब तर नेहमीच सोसायटीबद्दल जाणून घेतात मराठी साहेबांचंही नेहमीच मार्गदर्शन यापूर्वी लाभलेलं आहे आत्ताही लाभते आणि तुमच्याबरोबर जे आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आभार मानतो. सोसायटीचे सर्व तरुण चेहरे पाहा तुम्ही सगळे फ्रेश आहेत आणि त्याच्यामुळे 13 जेव्हा सगळे आलेले पहिल्यांदा सोसायटीची इलेक्शन अशी एकाच एक लाग लागली होती आणि शेवटी इलेक्शन तुम्ही म्हणता बिनविरोध इलेक्शन सुद्धा लागले पाहिजे चांगले चेहरे समोर येतात
बिनरोजगारी मध्ये काय नाही नाही नको त्याचा चेहरा कामाला सुद्धा अडचणी येतात. पुढे जाऊन ते थोडस राजकीय म्हणा कुणी काय म्हणा ते अडचणी येतात. आता याच्यात सगळे फ्रेश एकमुखी काम करतात सगळे. त्याच्यामुळे ह्या माझ्या मध्ये आपण फेब्रुवारी मध्ये आलो असतो इलेक्शन आता 11 महिन्यामध्ये त्यांनी कोणता कार्यक्रम घेतला नाही असं नाही. 7-8 कार्यक्रम त्यांनी घेतले. दर 15 दिवसाला सोसायटीचं नाव गावामध्ये असते आणि चांगल्या दृष्टीने असते वाणी साहेबांना माहिती आणि खरोखर आम सर्व मतदारांना असेल आम्हाला असेल सोसायटी चांगलं काम करते याचा आनंद आहे मला आहे. आणि हेच नेतृत्व आमचं तालुक्याच्या लेवलला जावं एवढीच आमची अपेक्षा पुन्हा पुन्हा आहे. तुम्ही त्याचा आवर्जून विचार करावा. तुम्ही विचार केला तर सगळं होईल आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला विचारा पाहिजे पक्ष पातळीवर सगळं ते विचारू तुम्ही थोडस जोर लावा आणि आम्हाला संधी द्या. पक्षपात्र माझ्या पण पक्षपात्र दुसऱ्या नेत्यांना पण विचारू पाहिजे पक्ष मला मला एक सांगायचं सगळ्याच पक्ष नेत्यांना सगळ्या पातळीवर सगळ्या पक्षांच्या विचारा. पण तुमच्या मला तुमच्या मनात साहेब असलं ना ते कुठे आठवडे बाजार चालतो. हो आठवडे छान आहे म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना पण त्याचा माझा घेता येतो आणि फ्रेश बाजार हो ना फार चांगलं. यापूर्वी आम्ही बाकीच्या गावांकडे पाहायचो हो चांगलं काम करत असताना आता बाकीचे गाव पाहतात आमच्याकडे एकदम छान ते केलं आणि कुठलं न्यूज पाहिली ती अप्रतिम. राजकारण कुठलं जास्त आम्ही 80% समाजकारण करायचं तिथे करायचं असतं ना असं काय नाही म्हणते त्याच्याशी निवडणुकी पुरतच आहे. महिला सुद्धा सगळं शेवटी तुम्ही म्हटलं तसं बिनोड व्हावी पण अगदी काही लोक ऐकत नाही त्यांचे म्हणजे आम्हीच पाहिजे आम्ही पाहिजे. आता खरी कुठे सांगा तुम्ही पाहिलं का सगळी नवीन टीम आहे टोटल माझी त्यांचं सगळं बघा तुम्ही त्या गावात त्यांचं काम तुम्ही म्हटलं तर टोटल चेंज करून टाकलं मी मॉडेल चेंज करून टाकलं तुम्ही म्हणले सॅमसंगचं अख्खं मॉडेल चेंज करून एखादा पार्ट नाही नवीन मॉडेल आणलं कंपनी नाही चेंज केली मॉडेल कंपनी चेंज नाही म्हणजे प्रोड्युसर मीच आहे. तुम्ही ज्या कंपनीला संधी द्यायला होता ती कंपनी सोडून आम्ही दुसऱ्या कंपनी सुद्धा त्या कंपनीला संधी द्या बाकी काय म्हणणं आहे आमचं.